मक्याचं कणीस जर तुम्ही किसणीवर किसलं तर मस्त अशी पौष्टिक अशी रेसिपी होऊ शकते. तर रेसिपी काय आहे बघूया. एका गाजराचे तुकडे करून चॉपरमध्ये घातले आणि एकदम बारीक असे चॉप करून घेतले. तुम्ही हे किसणीवर किसूनसुद्धा घेऊ शकता. आता हे काढून घेतले. नंतर मग एका मक्याच्या कणसाचे सगळे दाणे काढले, स्वच्छ धुवून घेतले आणि ते ह्या चॉपरमध्ये घातले. ते पण एकदम असे बारीक चॉप करून घेतले. तुम्ही मक्याचं पूर्ण कणीस किसणीवर किसूनसुद्धा घेऊ शकता. आता माझ्याकडे चॉपर होता म्हणून मी याचा उपयोग केलेला आहे. एकदम बारीक असे चॉप झालेले आहेत. एका परातीमध्ये काढून घेतले. सोबत गाजराचा किस पण घेतला. एक कांदा आहे तो पण मी चॉपरमध्ये एकदम बारीक करून घेतला. तो पण मी याच्यामध्ये काढून घेतला आणि कोथिंबीरसुद्धा चॉपरमध्येच बारीक करून घेतली आणि ती पण याच्यामध्ये काढून घेतली. हा एक ठेचा घातला. याच्यामध्ये मी 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि पाव चमचे ओवा घालून ते मस्त असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं. ते घातलं. आता काही मसाले घातले त्याच्यामध्ये. 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. यांची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा खाण्याचं तेल घातलं आहे आणि 1 चमचा मी इथं पांढरे तीळ घातले. आता हे सगळं छान अगदी एकत्र करून घेतलेलं आहे. आणि आता नंतर याच्यामध्ये आपल्याला काही पिठं घालायची आहेत. त्याच्यामध्ये मी याच्यामध्ये बघा मी 1 वाटी इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी मी इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 2 चमचे बेसन घेतलं आहे. पिठांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सगळी पिठं याच्यामध्ये घातली आणि मस्त असं एकत्र करून घेतलं. लागलंच तर अगदी थोडंसं पाणी घालायचं, पण पाण्याची गरज लागतच नाही. मस्त असं मळून घ्यायचं बघा. परफेक्ट. एक रुमाल घेतला, सुती कपडा घ्यायचा, ओला करून घ्यायचा आणि त्याच्यावरती हा असा एक गोळा घ्यायचा आणि तो आपल्याला थापायचा आहे. हा जो रुमाल घेणारा किंवा फडका घेणारा तो सुतीच घ्या, ओला करून घ्या आणि नंतर मग असं त्याच्यावर हे पिठाचा गोळा घेऊन आपल्याला हे मस्त असं थापायचं. एकदम जेवढं तुम्हाला पातळ जमत असेल तेवढं थापायचं. थोडं पाण्याचा हात घ्यायचा आणि त्याने असं मस्त असं हे गोल असं छान असं थापायचं आहे. हे बघा मस्त असं पातळसर असं माझं थापून झालेलं आहे. तुम्हाला जेवढं पातळ जमत असेल तेवढं थापा. नंतर मग याला असे होल करून घ्यायचे आहेत. हे बघा 5 असे होल करून घ्यायचे आहेत. आता दुसरीकडे मी तवा गरम करून ठेवलेला आहे. त्याच्यावरती तेल घातलेलं आहे. तेल तव्यावरती पसरवून घ्यायचं आणि नंतर मग हा जो रुमाल आहे तो ह्या जे आहे ते तव्यावर ठेवायचा आणि हळूहळू हा रुमाल आहे तो काढून घ्यायचा. आणि हे जी भोका आहेत जी आपण बनवली आहेत तर त्याच्यामध्ये थोडं असं 1-1 चमचा तेल घालायचं आणि साईडने पण तेल घालायचं. तर रुमाल आपण ओला करून घेतल्यामुळे हा सहज निघतो. आता गॅसची फ्लेम मात्र मीडियम टू स्लो ठेवायची आणि दोन्ही बाजूने खरपूस असं मस्त असं भाजून घ्यायचं. गरज लागेल तसं तेल सोडायचं आणि मस्त असं खरपूस असं हे दोन्ही बाजूने एक मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर छान असं भाजून घ्यायचं. तर खूप मस्त असं हे मक्याचं थालीपीठ तयार होतं. खरंच सांगते खूप छान लागतं. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये तयार होतं. तुम्हाला आवडीच्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये अजून ॲड करू शकता, पण चवीला खरंच खूप छान होतं. आमच्या घरात हे सगळ्यांना आवडलं. तर मस्त असं बघा आपलं हे मक्याचं थालीपीठ इथं तयार झालेलं आहे. आवडीची पिठं घाला, आवडीची भाज्या घाला, मक्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा. एकदम खुसखुशीत आणि मस्तच तयार होतं. तर तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता. संध्याकाळच्या वेळेस जेव्हा भूक लागते त्यावेळेस बनवू शकता. त्याच्याबरोबर मी अशी मस्त अशी टोमॅटोची चटणी केलेली. तर जबरदस्त असं हे मक्याचं थालीपीठ इथं तयार झालेलं आहे. तर ही मक्याची पौष्टिक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. अशाच छानशा रेसिपीसह भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.